सर, आप बताइए यहाँ के बारे में कैसे पता चला था, और आपने जो पैच लगाया 15 दिन पहले, और पहले में और अभी में क्या फ़र्क है, और पैच लगाने के बाद में आपका क्या क्या काम हो रहा है, क्या नहीं हो रहा है? जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी 15 दिवसापूर्वी येऊन गेलो DJ जॉनी सरांकडे. यूट्यूबवर मला तुमच्या सरांची हे झाली, व्हिडिओवर पाहिली मी. व्हिडिओवरमध्ये पहिले सुरुवातीला वाटलं हा माणूस काहीतरी फ्रॉड असेल, पण मला नंतर समजलं. मी त्यांच्या व्हिडिओ यूट्यूबवर यायला लागल्या. नंतर मग त्यांच्या याच्यामध्ये मला महाराजांचं स्टॅच्यू दिसला, तर मग विचार केला आपण जाऊन येऊ. तर मग एकदा जाऊन ट्राय कर. स्टॅच्यू दिला होता. हां. नंतर मग मी हे केलं, बोललो जाऊन येऊया एकदा. तर मग मी आलो इथे. 15 दिवसापूर्वी आलो. एक पॅच घेतला सरांकडून. मला हे दाखवलं त्यांनी पॅच 10,000, 15,000, 20,000, 25,000. मी एक पॅच घेतला, तर सिलेक्ट केला आणि मग 15 दिवसापूर्वी एक पॅच लावला. त्यानंतर मला एवढं कम्फर्टेबल वाटलं. मला असं वाटलं की मी एकदम यंग झालो. पहिले मला माझे मित्र अंकल बोलत होते. त्यानंतर मला असं फील झालं की मी पूर्णपणे चेंज झालो आणि असं मला एकदम फील वाटायला लागलं मी यंग झालो आहे. त्यानंतर मग 10 दिवसांनी मी सरांकडे येऊन गेलो दुसऱ्या, आणि थोडे कट मारून गेलो. आणि आता माझी ही 3री वेल सर्व्हिसिंगला, हे 3रा कट. सो मी आज यांच्याकडून करून घेतलं आहे. तुम्ही पण या. तुम्ही डे बाय डे इम्प्रूव्ह होते का? हां, लुक इम्प्रूव्ह होत आहे. लुक एकदम व्यवस्थित वाटतं आहे, एकदम छान. तुम्ही पण या आणि तुम्ही पण करून घ्या. काम कसं होतं इथे? चांगलं काम होतं का कसं काम? कट कर बेटा. कट कर. DJ जॉनी सरांच्या इथे बिग बी हेअर सोल्युशन म्हणून, बिग बी हेअर सोल्युशन, त्याला फॉलो करा. तुम्हाला पण वाटलंच तर तुम्हाला योग्य वाटेलच ते. तुम्ही एकदा व्हिजिट करा इथे, आणि व्हिजिट करून डेमो फ्री आहे. डेमो फ्री बघा, तुम्हाला योग्य वाटेलच तुम्हाला, आणि तुम्हाला एकदम ओरिजिनल लुक वाटेल. आणि सरांचा यूट्यूब चॅनल आहे बिग बी हेअर सोल्युशन. त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट द्या. डेमो इथे आल्यावर फ्री भेटेल तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला हेअर पॅच दाखवले जातील. असे हेअर पॅच असतात इथे. त्याच्यामध्ये क्वालिटी असते. तुम्हाला जी क्वालिटी हवी असेल ती ते सांगतील तुम्हाला. प्राईस पण तेच सांगतील. बाकी काही प्रॉब्लेम नाही. इथे सर्व व्यवस्थित आहे. रिजनेबल रेट आहेत. जय शिवराय. थैंक यू सर हमारे पास आने के लिए. बिग बी हेयर सोल्यूशन, कम दाम, अच्छा काम.